ए भावाशी हा काय झालं? गावात चाललंय. किती आहे रे? ही माझी बायल. ह्यो माझं घो. गावात अचानक लगीन करून गेलंस म्हणजे? त्याचा काय हा मुंबईत 30 वर्ष राहतोय पण लगीन होत नव्हता म्हणून गावात गेले. मी पण मुंबईचो हा म्हणून वय म्हणून टाकले. मुंबईत खरं होतं? काय? रे भावाशी काय झालं? गावात चाललंय. काय ना गावात प्रॉपर्टी आहे आमची, चुलत्याची साईन घेऊन येलंय. ए भावाशी तोंड पाडून खाय चाललंस रे? गावात चाललंय रे. गावात जाऊन इलंय. आता फुल्ली रिफ्रेश वाटता. आता पुढची 10 महिने असाच रिफ्रेश वाटत राहू त्याला. मग थयच राहू ना. नाही ता नाही जमूचा. मुंबई ती मुंबई. हे भावाशी काय चाललं? गावात चाललंय. किती आहे? त्याचं काय आहे ना आमचं गावचं घर आहे ना ते साफसफाई करून इलंय. आमचं सेकंड होम आहे ना ता. मेल्या ता तुझा मूळ घर त्या तुझ्या बापाशीचा तुझ्या आजाचा फर्स्ट होम होता, त्याका तू सेकंड होम करून ठेवलं.